जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी शुभांगी, आपण पाहत आहे न्यूज 24। सह्याद्री पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या जिल्ह्याची खबरबातमध्ये। शेवगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीने दुकानदारांना दिलेल्या जागेची योग्य ती चौकशी करा या मागणीसाठी शेवगाव तालुक्यातील एरंडगाव भागवंत येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खोमणे यांनी सहाय्यक निबंधक तहसीलदार कार्यालय शेवगाव यांना लेखी निवेदन देऊन मंगळवारी दिनांक 25 एप्रिल 2023 रोजी शेवगाव तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे। सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खोमणे यांनी सहाय्यक निबंधक तहसीलदार कार्यालय शेवगाव यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने ज्या व्यापाऱ्यांना भाडेतत्वावर जागा दिली आहे त्या व्यापाऱ्यांनी स्वतः न वापरता दुसऱ्याला तालुक्यातील तसेच दुसऱ्या जिल्ह्यातील परराज्यातील दुसऱ्या दुकानदारांना जास्त भाड्याने दिलेली असून त्यात मोठी आर्थिक देवाणघेवाण असून त्यावर योग्य ती कारवाई करावी, तसेच उपोषण काळात माझे व माझ्या कुटुंबियांचे काही बरे वाईट झाल्यास सविस्तर जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव यांची राहील असेही खोमणे यांनी दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे। तसेच सदरील निवेदनाच्या लेखी प्रती ह्या तहसीलदार शेवगाव पोलीस निरीक्षक शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव यांना माहिती दिलेली आहे। कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव यांनी दुकानदारांना दिलेल्या जागेची योग्य ती चौकशी करण्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेले आहे। इथं मार्केट कमिटी यांनी जी जागा दुकानदारांना वापरासाठी दिली होती ती जागा ते स्वतः न वापरता दुसऱ्या जिल्ह्यातील दुसऱ्या तालुक्यातील दुसऱ्या राज्यातील लोकांना त्यांनी भाडे तत्वावर दिलेले आहे। त्यांनी असं केलं, मार्केट कमिटीनं यांना कमी दरात भाड्याने दिली आणि त्यांनी तीच जागा दुसऱ्याला जास्त 25-30 हजार रुपये भाड्याने दिलेली जागा आहे। यात मोठी आर्थिक तफावत असल्यामुळं मी आज येथे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे। अहमदनगर जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी सोसायटीला सन 2022-2023 या आर्थिक वर्षामध्ये 8.07 कोटी एवढा ढोबळ नफा झालेला असून कायदा निधीवरील व्याजासह आवश्यक त्या तरतुदी रक्कम रुपये 4.59 कोटी वजा जाता संस्थेत 3.48 कोटी निव्वळ नफा झालेला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन संजय कडूस यांनी दिली। तसेच या नफ्यातून सभासदांना 11% लाभांश देण्याची शिफारस संचालक मंडळाने केली असल्याचे असे चेअरमन संजय कडूस यांनी सांगितले। आमदार राम शिंदे होऊन जाऊ द्या, दूध का दूध और पाणी का पाणी, खर्ड्याच्या किल्ल्यावर समोरासमोर चर्चेला या, मी पण शासनाकडे पाठपुरावा केलेले कागदपत्रे घेऊन येतो, एकदा काय ते लोकांपुढे होऊन जाऊ द्या, खोटे आरोप करणारे व शेतकऱ्यांविरोधात भूमिका घेणाऱ्या मतदारांना जागा दाखवल्या शिवाय राहणार नाही असा घणाघात आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलाय। ते खर्डा येथे जामखेड बाजार समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ बोलत होते। यावेळी राष्ट्रवादीचे काँग्रेसचे कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात, तालुका अध्यक्ष दत्तात्रय वारे, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमोल राळेभात, पंचायत समिती माजी सभापती सूर्यकांत मोरे, सुरेश भोसले, मंगेश आजबे, संजय वराट, सुधीर राळेभात, विजयसिंह मोलेकर, काका गर्जे, सरपंच आसराम गोपाळघरे, राजेंद्र पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते। उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पवारांच्या दावणीला बांधली, त्याचप्रमाणे विजय औटी यांनी येथील शिवसेना राष्ट्रवादीच्या दावणीला बांधली। ज्यांना चोर गुंड म्हणत होते त्यांनाच आज लोकनेते म्हणायची नामुष्की त्यांच्यावर आली। तालुक्यात अशी लाचारी कधीच दिसली नाही असा टोला खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पारनेर येथे बाजार समिती निवडणूक प्रचार सभेत बोलताना लगावलाय। मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धारणगाव कुंभारीच्या मुस्लिम बांधवांची प्रमुख मागणी असलेले दफनभूमीचा प्रश्न प्रलंबित होता, त्याचबाबत धारणगाव कुंभारीच्या मुस्लिम बांधवांनी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे आपली अडचण मांडून हा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली होती। त्याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेऊन शासन दरबारी केलेल्या पाठपुराव्यातून हा प्रश्न मार्गी लावला असून धारणगाव कुंभारीच्या मुस्लिम बांधवांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहेत। मागील 3.5 वर्षांच्या कार्यकाळात आमदार आशुतोष काळे यांनी विकासाच्या प्रश्नांबरोबर सर्व समाजाला न्याय देऊन सर्व समाजाचे महत्त्वाचे सामाजिक व धार्मिक प्रश्न मार्गी लावले असून मुस्लिम समाजाचे देखील दफनभूमी व कब्रस्तानचे प्रश्न सोडवले आहेत, त्यामुळे
धारणगाव कुंभरीच्या मुस्लिम बांधवांनी देखील आमदार आशुतोष काळे यांच्याकडे दफनभूमीचा प्रश्न मांडला असता हा प्रश्न देखील आमदार आशुतोष काळे यांनी सोडविला आहे. त्याचबाबत दफनभूमी मंजूर आदेशाचे पत्र आमदार आशुतोष काळे यांनी नुकतेच धारणगाव कुंभारीच्या मुस्लिम बांधवांना सुपूर्द केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथील व्यक्तीने 7 लाख रुपये लुटीचा बनाव स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणला असून तक्रारदारानेच हा बनाव केल्याची कबुली दिली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी संदीप गणपतराव फुंगे यांनी बँकेतून होम लोनने मंजूर झालेले 7 लाख रुपये रोख रक्कम काढून ती कापडी पिशवीत ठेवून मोटारसायकलच्या हँडलला लावून टाकळी भान ते पाचेगाव रस्त्याने घरी जात असताना काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर आलेल्या अनोळखी 2 इसमांनी फिर्यादीची मोटारसायकल अडवून चाकूचा धाक दाखवून नमूद रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. पूर्वीच्या काळी अत्यंत वैभवशाली असलेला राहता तालुका विकासात मागे पडला आहे. खड्यांसाठी राज्यात कुप्रसिद्ध असलेला नगर मनवाड रस्ता इतके वर्ष का होत नाही हे मोठे कोडे असल्याची टीका काँग्रेसची विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. कोल्हार येथील माधवराव खर्डे पाटील यांनी चौकात शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. शहरातील विवेकानंद नगर येथे भरवस्तीत झालेल्या 8 लाखांच्या सोन्याचे एवज व रोख रक्कम चोरी प्रकरणी शिर्डी पोलिसांनी या चोरीचा तपास लावलाय. आरोपीला मुद्देमालासह जेरबंद केले असून 3 दिवसांपूर्वी विवेकनगरात येथील कमल ज्ञानेश्वर दसरे हे कुटुंबियासह देवदर्शनाला गेले असता त्यांच्या बंद घराच्या छताचा पत्रा कापून घरातील 8 लाख रुपये किमतीचे सोन्याचे एवज व रोख रक्कम चोरी गेल्याची घटना घडली होती. पिण्याच्या पाण्यासाठी वन्य प्राण्यांची भटकंती. दरवर्षी नियमितपणे उन्हाळ्यात वन विभागाकडून वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. दिवसेंदिवस उन्हाळ्याचा पारा चढत असून वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी शोधात होणारी धडपड पाहता वन विभागाच्या वतीने पानवाट्यात पाणी सोडावे अशी मागणी वन्य प्राण्यांकडून केली जात आहे. देशांतर्गत वापरासाठी नोंदणीकृत कीटकनाशकाचा विना परवाना उत्पादित व विक्री केल्याप्रकरणी नेवासा पंचायत समिती अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून नाशिकच्या एका कंपनी विरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबर बातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री. जिल्ह्याची खबर बात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री.